शुभप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं मॉम्स फूड कट्टामध्ये. आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचा आणि समाधानाचा जावो आणि श्री स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग सकाळपासूनच सुरू केलेला आहे. तर आज मी तुम्हाला झटपट अशी एक बटाट्याची भाजी दाखवणार आहे, जी तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. टेस्टी लागते, अगदी मोजक्या साहित्यांमध्ये बनते आणि झटपट बनते. तर इथे बघा, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं होतं. त्यामध्ये थोडीशी राई आणि थोडंसं जिराची फोडणी करणार आहे. राई आणि जिरं छान तडतडायला लागलं की त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. एक 2 मिनटं आपण तेलावरती हे परतून घ्यायचं. त्यानंतर मी ह्यामध्ये थोडंसं हिंग घालणार आहे. हिंग थोडं डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी आपल्या चांगलं असतं, त्यामुळे मी थोडंसं घातलेलं आहे, अगदी चिमटभर. आणि नंतर कांदा घातलेला आहे. 2 मोठ्या मीडियम साईजचे कांदे घेतले होते. ते आता एकदम पातळ चिरून घेतले होते आणि आता ते परतून घेणार आहे. मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना परतून घ्यायचं आहे. आणि बटाट्याचे ना मी लांब, म्हणजे जसा कांदा कापलेला असतो ना, अगदी तसेच कट करून घेतलेले आहेत बटाटेसुद्धा. थोडीशी हळद घातलेली आहे आणि ते बघू शकता बटाटे मी कशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी ही नुसती बटाट्याची भाजी करते. ह्यामध्ये तुम्ही शिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता किंवा फ्लॉवरसुद्धा ॲड करू शकता. तर ही बटाट्याची भाजी खूप अप्रतिम लागते, मुलांना खूप आवडते. बघा, प्रत्येक मुलांची आवड वेगळी असते, पण बऱ्याचशा मुलांना ना बटाटे खूप आवडतात आणि ते खूप हौशीने खातात. रिया रुहीलासुद्धा बटाट्याची भाजी खूप आवडते, त्यामुळे शक्यतो टिफिनमध्ये त्यांना ज्या भाज्या आवडतात ना, मी त्याच देण्याचा प्रयत्न करत असते. तर इथे बघा, आपला बटाटा मस्त शिजलेला आहे. वाफेवर शिजवायचा, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि मीठ घातल्यानंतर परतणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घातल्याने ह्या भाजीची जी चव आहे ना, ती खूप जास्त वाढते आणि टेस्टी लागते. ही भाजी झटपट होते. बघू शकता तुम्ही, अगदी मोजके साहित्य वापरलेले आहेत. आणि इथे भाजी आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर घातलेली आहे. झाकण ठेवणार आणि एक 2 ते 3 मिनटाची वाफ पुन्हा एकदा देणार आणि आपली भाजी रेडी आहे. भाजीसोबत मी केल्या होत्या गरमागरम चपात्या. ही भाजी एक 7 ते 8 मिनटामध्ये शिजते. आपण झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती 2-3 वेळा परतत राहायचं की आपली भाजी तयार होते. तर जोवर भाजी होत होती तोवर मी लगेच चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. मस्त चपात्या भाजीसोबत देणार आहे. रिया रुही चहा नाश्त्यासोबतसुद्धा चपातीच खाणार आहेत. बघू शकता, मस्त टमटमीत चपाती फुललेली आहे. चपाती फुलण्यासाठी आपण कशाप्रकारे पीठ मळू शकतो किंवा कशाप्रकारे त्याचे गोळा करून आपण ही चपाती टमटमीत फुलवून देणार आहोत, म्हणजे फुलवतो. हे सर्व मी तुम्हाला एक रेसिपी शेअर केली होती चपात्या मळण्याची. ती तुम्ही पाहू शकता, आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये म्हणजे असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही पॉईंटवरती आवडत असेल ना, तर एक लाईक करत जा फ्रेंड्स. एक लाईक ना केल्याने तुम्ही लाईक केल्याने मला काही मिळणार नाही आहे, पण तुम्ही लाईक केल्याने मला मोटिवेशन मिळेल, जेणेकरून मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल किंवा मला कळेल की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडत आहेत. तशा प्रकारचे व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न करत जाईन फ्रेंड्स. तर इथे बघा, माझ्या चपात्या झाल्या होत्या, भाजी झाली होती, टिफिनसुद्धा पॅक करून झालेला आहे. टिफिन पॅक कसा करायचा किंवा टिफिनमध्ये काय काय देऊ शकतो ह्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी रोज अपलोड करत असते, ते सुद्धा बघत चला फ्रेंड्स. तर इथे मी रिया रुहीचे केस बांधून देते. रियानसुद्धा उठलेला आहे. बघू शकता, घड्याळात 6 वाजलेले आहेत, जवळपास 6-6:30 होत आले होते. तर साहेब लवकरच उठतो आजकाल.
तर रियाचे प्लेट्स करावे लागतात, रुहीचे प्लेट्स करावे लागत नाही. तर रुहीचं रबर घेईपर्यंत रियांची मस्ती चालू होती, म्हणून आधी मोबाईल घेतला आणि त्याला मोबाईल दिलेला आहे, जेणेकरून तो बेडरूममध्ये जाऊन एका साईडला बसेल आणि मी रुहीचे प्लेट जे बो करणार आहे ना ते आरामात करू शकेल. रुहीची केस लहान आहेत, त्यांच्या प्लेट्स होत नाहीत, त्यांचा बो करावा लागतो. पण आजकाल स्कूलवाल्यांनी नवीन काहीतरी सांगितलेलं आहे, म्हणजे बो बांधला तर बोलासुद्धा रिबीन बांधायची, रिबीन कंपल्सरी केलेली आहे. त्यामुळे मग बो रबरनी बांधते, नंतर वरून ही रिबीन बांधते. तर स्कूलवाल्यांचे कॅनोबॅनो चालू असतात. रियाची काही तयारी करावी लागत नाही, कारण रिया स्वतःची तयारी स्वतः करू शकते. पण रुहीला थोडी हेल्प लागते, म्हणजे तिची कॉलर आता बघू शकता, तिचा ड्रेस सगळं व्यवस्थित म्हणजे ती वेअर करते एकटीच, बट थोडंसं तिला टचअपची गरज असते. त्यानंतर मी तिला आयडेंटिटी कार्ड घातलेला आहे. रियान, रियान इकडे बघ, वर बघ. तू का उठलाय लवकर? उठलायस का लवकर 6:30लाच? एक घे चपाती, जॅम लावला बघ चपातीला. अय्या काय ॲक्शन बघ, काय करतोय? कसं नाचतोय स्केलेटन? रियान कसं नाचतोय तो? कसं कसं मला दाखव नाचून. हे घे चल चपाती घे. थँक्यू बोल. थँक्यू बोल बाबू. हां खा चावून चावून. चल, रिया तयार झाली, रुही पण तयार झाली. सॉक्स घालते, घाल सॉक्स. आणि व्यवस्थित सगळं टीचर देईल ते लिहून आण. पावडर नसेल लावलीस ना? लावतो. तर आज माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे रिया रुहीला सोडायला का मी गेले नव्हते. रुहीचे पप्पा गेलेले आहेत. तर ते गेल्यानंतर मी घरातली बहुतेक कामं आवरली, म्हणजे लादी पुसून वगैरे घेतली, अंथरुणं वगैरे सर्व उचलून घेतली, किचन वगैरे आवरून घेतलं. आणि त्यानंतर महत्त्वाचा टास्क होता आजच्या दिवसाचं, ते म्हणजे देव साफ करणं. देव साफ करायला जास्त वेळ मिळत नाही, पण मला देव ना खूप शांततेत साफ केले ना तरच बरे वाटतात. देव कसे साफ करायचे यावरती मी सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही एकदा नक्की चेक करा. तर मी शक्यतो देव लिंब, दही आणि मिठामध्ये घासते, पण आज माझ्याकडे तितकासा वेळ नव्हता, त्यामुळे मग मी पितांबरीचा वापर केलेला आहे. पितांबरीचा वापर करूनसुद्धा छान होतात देव, छान घासले जातात. पण मी देव घासण्यासाठी शक्यतो जास्त करून लिंबूचा वापर करते. इथे बघा, पितांबरीने घासतानासुद्धा मी लिंबूचा तुकडा सोबत ठेवलेलाच आहे, कारण लिंबाने घासले ना तर देव पूर्ण हप्तावर मस्त राहतात, छान चमचमतात. हप्त्यातनं एकदाच मी देव घासते, कारण माझ्याकडे तितकासा वेळ नसतो. रियांची मस्ती असते, रियान असतो सोबत, त्याला घेऊन काम करणं ना आजकाल खूप डिफिकल्ट झालेलं आहे. जोवर आता तो स्कूलमध्ये जात नाही ना तोवर माझी अशीच धावपळ चालू राहणार आहे. तर माझे देव घासून होईपर्यंत त्याची वळवळ चालूच होती. आणि लगे हा जेवणसुद्धा तयार होत होतं, कारण रुहीला आणायला जायचं होतं. आणि देव घासता घासता मला जवळजवळ 12:30 झाला होता. आणि म्हणजे मी विचार केला होता, देव आता घासून घेते, लावून वगैरे घेते आणि पूजा संध्याकाळी करेन. तर या सगळ्या चक्करमध्ये आम्ही रुहीचं टायमिंगच मिस केला. म्हणजे रुहीचं टायमिंग आहे स्कूलला सुटण्याचा 1:30 वाजता, आणि 1:30 वाजून गेले होते, जवळजवळ 1:10 झाले होते. मग पळत पळत रुहीला आणायला गेले, कारण पाऊस पडत होता आणि आम्ही तिला स्ट्रिक्टली वॉर्न केलेलं आहे, पाऊस पडत असताना स्कूलमधनं एकटं यायचं नाही, स्कूलजवळच थांबायचं. पण बिचारीने वेट केला आणि नंतर ती चालायला सुरुवात केली होती फ्रेंड्स. तर इथे बघा, देवसुद्धा मस्त धुवून झालेले आहेत, चमचमते देव, बघायला किती सुंदर वाटतं ना, अप्रतिम. तर चला जाऊया स्कूलमध्ये रुहीला आणायला. बाहेर बघू शकता किती जोरदार पाऊस चालू होता आणि मी खूप घाईघाईमध्ये धावतच रुहीला आणायला गेले होते. रुही तोवर अर्ध्या रस्त्यावर आली होती आणि रुहीचे रिॲक्शन बघा. टाकली, अरे गं पप्पा विसरले तुला. अरे मी आलीच होती, मला ताप आहे ना, म्हणून पप्पाला सांगितलं होतं जा. पप्पा विसरले रे, आता बोलतात 2 वाजले, जा जा जा, पळ पळ पळ. पाऊस पडते एवढा.
तर रुही घरी आल्यानंतर जेवण खावण झालं आणि मी काहीही रेकॉर्ड केलं नव्हतं. तर ही आहे संध्याकाळ. संध्याकाळी दिवाबत्ती केली होती. पाऊस भरपूर असल्याकारणाने खाली गेलो नाही कोणी फूल आणण्यासाठी. फुलं लावली ना की अजून सुंदर देव दिसतात, छान. तर दिवाबत्ती केल्यानंतर मी इथे बाहेरसुद्धा एक गणपती बाप्पाचा फोटो लावलेला आहे. त्यांच्या समोरच सेंटेड कॅन्डल लावते, म्हणजे व्हॅनिला इसेन्सवाली आहे. खूप छान स्मेल येतो हिचा. त्यानंतर बाहेरसुद्धा दरवाजाजवळसुद्धा दिवा लावते. अशी आमची संध्याकाळ असते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. तर चला भेटूया अशाच एक मस्त आणि इंटरेस्टिंग व्लॉगसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा फ्रेंड्स. बाय.